नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दीप दिशा रेसिपीमध्ये मी दीप्ती तुमचं स्वागत करत आहे. कधी कधी व्हेजचे एवढे दिवस येतात की आपल्याला नॉनव्हेजची आठवण येते. अशा वेळी ही फिश करी नक्की करा. म्हणजे मासे नाही घालायचे, पण प्रोसेस आपण मच्छीच्या कढीसारखीच करायची, पण खूप सुंदर लागते, खूप टेस्टी लागते आणि झटपट होते. त्यासाठी घ्या एक कांदा कापून, एक चमचा धणे भिजवून, 5 लाल मिरच्या अर्धा तास आधी भिजवून, 1 वाटी ओलं खोबरं, आल्याचा छोटासा तुकडा, अर्धा चमचा हळद, 5 लसूण पाकळ्या, या सर्वांची फाईन पेस्ट करून घ्या. पॅन मध्ये 2 चमचे तेल घ्या. त्यात कढीपत्ता, लसूण जरासे ठेचून फोडणीला घाला. त्याच्यानंतर ही फाईन पेस्ट केली आपण त्यामध्ये घालायची. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं त्यामध्ये घालून वाढवायचं. कोकणपट्टीला ही कढी करतात, ह्याला मालवणी फुटी कढी म्हणतात. पूर्वीच्या काळी वाहतूक नसल्यामुळे नेहमीच मासे मिळायची गॅरंटी नसायची. त्यावेळी अशी मिरची वाटून ठेवायची आणि नाही मासे मिळाले तर अशा प्रकारे फुटी कढी करायची. एक टोमॅटो कापायचा आणि तो ह्यामध्ये घालायचा, जरा मोठे पीस करून, फोडणीला नाही घालायचा. हा कापलेला टोमॅटो आपल्याला मध्ये मध्ये मिळतो खाताना, तो आपल्याला माशाचा फील देतो, कारण ह्यामध्ये आपण मासे तर घातलेले नाही आहेत. कढीला उकळ आले की चवीनुसार मीठ घालायचं. फक्त नजरेलाच नाही तर चवीला पण खूप चविष्ट लागते कढी. कढी म्हटल्यानंतर आंबट पाहिजे, त्यासाठी 5-6 कोकम घालायची. त्यानंतर वरून अशी मस्तपैकी कोथिंबीर भुरभुरायची. आपली विदाऊट फिश कढी रेडी. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. प्लीज कमेंट करून कळवा आणि रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.